सबस्क्राईब करा SSP स्टडी पॉईंट यूट्यूब चॅनलला आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन यावरती क्लिक. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचं स्वागत करत आहे SSP स्टडी पॉईंट मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी मराठी व्याकरण यावरती 25 प्रश्न घेऊन आलेलो आहे. जे प्रश्न आहेत मित्रांनो हे पोलीस भरती, तलाठी तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत मित्रांनो. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला मित्रांनो, खालीलपैकी ओष्ठ व्यंजन कोणते आहे मित्रांनो? खालीलपैकी वेष्ट व्यंजन कोणते आहे? पर्याय आहेत मित्रांनो प, ख, ड, य. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 प हे ओष्ठ व्यंजन आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते? जे आपल्या मराठी भाषा आहे मित्रांनो त्या भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते? पर्याय आहेत मित्रांनो नागरी, मोडी, संस्कृत, देवनागरी. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 देवनागरी. पुढचा प्रश्न, संत ज्ञानेश्वरांचा जन्म कोणत्या साली झाला? संत ज्ञानेश्वरांचा जन्म कोणत्या साली झाला मित्रांनो? पर्याय आहेत 1278, 1296, 1290, 1275. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 1275 मध्ये संत ज्ञानेश्वरांचा जन्म झाला. पुढचा प्रश्न, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते आहे मित्रांनो? कोणते आहे? पर्याय आहे मित्र, भाषा, भावना, समाज. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 भाषा. भाषा ही विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेली मुख्य साधन आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, खानदेश भागात बोलली जाणारी बोली कोणती? जे खानदेशमध्ये बोलली जाणारी बोली कोणती आहे मित्रांनो? पर्याय आहेत अहिराणी, कोकणी, हळबी, डांगी. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अहिराणी. पुढचा प्रश्न, ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले मित्रांनो? जी ब्राह्मी लिपी होती मित्रांनो त्याचे सर्वप्रथम वाचन कोणी केले? पर्याय आहेत मित्रांनो विल्यम्स जोन्स, जेम्स प्रिन्सेप्स, जॉन मार्शल, चार्ल्स मार्के. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जेम्स प्रिन्सेप्स यांनी ब्राह्मी लिपीचे सर्वप्रथम वाचन केले. पुढचा प्रश्न, ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे मूळ नाव कोणते आहे मित्रांनो? जे ज्ञानेश्वरी आहे मित्रांनो त्यांचे या ग्रंथाचे मूळ नाव काय आहे? पर्याय आहेत मित्रांनो यथार्थ दीपिका, भाव दीपिका, भावार्थ दीपिका, सार्थ दीपिका. त्याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भावार्थ दीपिका. पुढचा प्रश्न, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव कोणते आहे? राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव कोणते आहे मित्रांनो? पर्याय आहेत कुसुमाग्रज, बालकवी, केशवकुमार, गोविंदाग्रज. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 गोविंदाग्रज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि कमेंट बॉक्समध्ये याच्या उत्तरे देत चला, त्यामुळे तुमची प्रॅक्टिस होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, बी हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? बी हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? पर्याय आहेत मित्रांनो गोपाळ नरहर नातू, दिनकर ग केरकर, महादेव त्र्यंबक पटवर्धन, नारायण मु गुप्ते. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 नारायण मु गुप्ते. पुढचा प्रश्न मित्रांनो, गड आला पण सिंह गेला या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत मित्रांनो? कोणी लिहिला मित्रांनो गड आला पण सिंह गेला हे पुस्तक? पर्याय आहेत मित्रांनो वि वा शिरवाडकर, ह ना आपटे, वा गो आपटे, वासी आपटे. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 ह ना आपटे. ह ना आपटे यांनी गड आला पण सिंह गेला हे पुस्तकाचे लेखन केले आहे. पुढचा प्रश्न, मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हटले जात असे? मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हटले जात असे मित्रांनो? पर्याय आहेत मित्रांनो विष्णुशास्त्री चिपळूणकर, कृष्णशास्त्री चिपळूणकर, शिवाजीराव भोसले, शिवाजी शिंदे. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हटले जाते. पुढचा प्रश्न, गोविंदाग्रज या टोपण नावाने कोणी लेखन केले आहे? जे गोविंदाग्रज नाव आहे मित्रांनो हे कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? पर्याय आहेत मित्रांनो राम गणेश गडकरी, श्रीपाद कृष्ण, कोल्हटकर गोविंद, विठ्ठल कुंटे. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 श्रीपाद कृष्ण यांना गोविंदाग्रज या टोपण नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न मित्रांनो,
खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. पहिली आहे मित्रांनो उचल्या लक्ष्मण माने, बलुत दया पवार, झुलवा उत्तम बंडू तुपे, गालपिटा नामदेव ढसाळ. त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1. उचल्या हे लक्ष्मण मानेचे पुस्तक नाही आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो 75 वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करायच्या उत्सवासाठी खालीलपैकी कोणता शब्द वापरतात. जे 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो उत्सव साजरा केला जातो मित्रांनो त्यासाठी काय शब्द वापरतात. पर्याय आहेत मित्रांनो हीरक महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, रौप्य महोत्सव. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3. अमृत महोत्सव. जे 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर साजरा करतात त्याला अमृत महोत्सव असे म्हणतात. पुढचा प्रश्न मित्रांनो चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे मित्रांनो. पर्याय आहेत 25 वर्ष रौप्य महोत्सव, 50 वर्ष सुवर्ण महोत्सव, 65 वर्ष हीरक महोत्सव, 100 वर्ष शताब्दी महोत्सव. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3. 65 वर्ष हीरक महोत्सव हा पर्याय चुकीचा आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न केकावती पुस्तक लिहिणाऱ्या लेखाचा योग्य पर्याय ओळखा. जो केकावती पुस्तक लिहिलेलं आहे मित्रांनो असं कोणता लेखक आहे खालीलपैकी. पर्याय आहेत मित्रांनो वामन पंडित, कुसुमाग्रज, मोरोपंत, संत रामदास. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3. मोरोपंत. मोरोपंतांनी केकावती हे पुस्तक लिहिले आहे. पुढचा प्रश्न करेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे. जे करेचे पाणी हे आत्मचरित्र आहे मित्रांनो खालीलपैकी कोणत्या लेखकाचे आहे. पर्याय आहेत शंकरराव खरात, रणजित देसाई, पु ल देशपांडे, प्र के अत्रे. त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4. प्र के अत्रे यांचं आहे करेचं पाणी हे आत्मचरित्र. पुढचा प्रश्न मित्रांनो चुकीची जोडी ओळखा खालीलपैकी. पर्याय आहेत मित्रांनो ती फुलराणी पु ल देशपांडे, सखाराम बाइंडर जयवंत दळवी, तो मी नव्हेच प्र के अत्रे, नटसम्राट वि वा शिरवाडकर. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2. जे सखाराम बाइंडर जयवंत दळवी आहे मित्रांनो हा चुकीचा पर्याय आहे. पुढचा प्रश्न क्रमांक 19. भय येते संपले नाही मज तुझी आठवण येते, मी संध्याकाळी गातो तू मला शिकविले गीते या सुप्रसिद्ध काव्याची रचना कोणी केली मित्रांनो. पर्याय आहेत मित्रांनो कवी ग्रेस, कवी कुसुमाग्रज, बालकवी गोविंदाग्रज. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1. कवी ग्रेस यांनी या कवितेची रचना केली मित्रांनो. पुढचा प्रश्न गोविंदाग्रज या टोपण नावाने कोणी कविता लिहिल्या मित्रांनो. जे गोविंदाग्रज हे टोपण नाव आहे मित्रांनो याने कोणी कविता लिहिल्या. पर्याय आहेत मित्रांनो राम गणेश गडकरी, प्रल्हाद केशव अत्रे, बासी मर्डेकर, मधु मंगेश कर्णिक. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1. राम गणेश गडकरी यांनी गोविंदाग्रज या टोपण नावाने कविता लिहिल्या मित्रांनो. पुढचे प्रश्न आधुनिक मराठी कवितेचे जनक या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडा मित्रांनो. जे आधुनिक मराठी कवितेचे जनक या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडा मित्रांनो. पर्याय आहेत मित्रांनो संत ज्ञानेश्वर, गोविंदाग्रज, केशवसूत, मर्डेकर. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3. केशवसूत. केशवसूत यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न मित्रांनो हमचा बाप आणि हमी या प्रसिद्ध आत्मकथेचे लेखन कोण आहे मित्रांनो. याचे लेखक कोणी केलेलं आहे मित्रांनो. पर्याय आहेत मित्रांनो लक्ष्मण माने, दया पवार, लक्ष्मण गायकवाड, नरेंद्र जाधव. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4. नरेंद्र जाधव यांनी हमचा बाप आणि हमी हे प्रसिद्ध आत्मकथेचे लेखन केले आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो श्री दिवाकर हे साहित्यिक कोणत्या साहित्य प्रकाराबद्दल आहे मित्रांनो. जे श्री दिवाकर हे साहित्य आहे मित्रांनो हे कोणत्या प्रकाराबद्दल आहे. पर्याय आहेत मित्रांनो नाटककार, कथाकार, नाट्यछटाकार, कादंबरीकार. त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3. नाट्यछटाकार आहे श्री दिवाकर साहित्यिक. पुढचा प्रश्न पुढील नावामधून नाटकाचे नाव ओळखा मित्रांनो. असं पुढील कोणतं नाव आहे मित्रांनो जे नाटकाचं नाव आहे. पर्याय आहेत मित्रांनो ताम्रपट, रागवेळ, संहिता, पाणीग्रहण. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4. पाणीग्रहण हे नाटक आहे. पुढचा प्रश्न
चुकीची जोडी ओळखायची आहे मित्रांनो. हे प्रश्न तुमच्यासाठी प्रश्न 25वा हा तुमच्यासाठी. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या मित्रांनो. चुकीची जोडी ओळखा मित्रांनो. पर्याय आहेत मित्रांनो, तराळ अंतराळ, शंकर खरात, माझी जन्मठेप महात्मा गांधी, कृष्णाकाठ यशवंतराव चव्हाण, एक झाड दोन पक्षी विश्राम बर्डेकर. त्याचं बरोबर उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या मित्रांनो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि कोणत्याही प्रश्नाबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये बिंदास विचारा. तर